नमस्कार. संचिताज किचन चॅनलवर आपले स्वागत आहे. कुरकुरीत सुरमई फ्राय हे कोकणातील आवडतं खाद्यपदार्थ देशभर परिचित आहे. सुरमईचे तुकडे स्वच्छ धुवून त्यात चवीनुसार मीठ घाला. लाल तिखट 2 टीस्पून, गरम मसाला पाव टीस्पून, अर्धा टीस्पून हळद, लिंबू रस 1 टीस्पून आणि तांदळाचे पीठ 1 टीस्पून घालून चांगले मिक्स करून घ्या व 10 मिनिटे मॅरिनेट करत ठेवावे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर प्लीज संचिताज किचन चॅनल सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशाच नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व कोकणी स्पेशल क्रिस्पी सुरमई फ्रायची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कोकणी खाद्यपदार्थ आज राज्य आणि देश पातळीवर अत्यंत आवडीने खाल्ले जातात. त्यामुळे आज आपण घरच्या घरी सुरमई फ्राय कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. आता कढई किंवा पॅनमध्ये तेल गरम करून घ्यावे. मग प्लेटमध्ये 1 चमचा रवा घेऊन त्यात माशाचे तुकडे घोळवून गरम तेलामध्ये गरम आचेवर शॅलो फ्राय करावे. पाच मिनिटांनंतर त्यांना उलटून दुसऱ्या बाजूने देखील फ्राय करून घ्या. तयार आहेत कुरकुरीत सुरमई फ्राय. कालवण भात सोबत किंवा भाकरी चपाती सोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन रेसिपी बघण्यासाठी संचिताज किचन चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.